चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करते. पटापट सर्वांनी लाईव्ह जॉईन व्हा लाईव्हला आणि कमेंट करा. तुम्ही कुठून आहात हेही सांगा. कमेंट करा मंडळी, कमेंट करा. कमेंट करत राहा. कुठून आहात हेही सांगा. कुठून आहात तुम्ही हेही सांगा. स्वागत आहे. कोकणची प्रीती आहे या लाईव्हमध्ये. आज गुढीपाडव्याचा सण आहे, नवीन वर्षाचा दिवस आहे. सर्वांना हा दिवस, हे वर्ष खूप सुख शांती समृद्धीमध्ये आणि भरभराटीमध्ये जावो ही आपल्या ईश्वरचरणी प्रार्थना. आणि मनात राग काही रुसवा ठेवू नये आणि हे वर्ष चांगलं निघून जावं आणि पुढचंही वर्ष असंच चांगलं यावं ही ईश्वरचरणी आपण प्रार्थना करू आणि नवीन वर्षाची सुरुवात करू. चला मंडळी, जॉईन व्हा लवकरात लवकर. कोकणची प्रीती या लाईव्ह सुरू झालेला आहे. तेरी आंखों से बहता काजल. आणि मी काल एक व्हिडिओ बघितला जिथं गोव्याचा होता, म्हणजे 2 दादा होते. ते सांगत होते की दिलीप दादा नमस्कार, स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? गावडे देवीदास, रामकृष्ण हरिताई, देवीदास दादा, रामकृष्ण हरी, स्वागत आहे. कोकणची प्रीती आहे या लाईव्ह मध्ये तुमचं. कसे आहात तुम्ही? खूप खूप स्वागत आहे. गुरुनाथ दादा हाय, नमस्कार. गुढीपाडव्याच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. गुरुनाथ दादा, देवीदास दादा तुम्हालाही तुमच्या परिवाराला खूप गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. दिलीप दादा तुम्हालाही. सागर दादा म्हणते हॅपी न्यू इयर. हॅपी न्यू इयर सागर दादा. आपलं आज नवीन वर्ष आहे, मराठी वर्ष. तुलाही आणि तुझ्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. प्लीज सर्वांनी लाईव्हला जे जे आहे त्यांनी पटकन लाईक करून टाका. दिलीप दादा, सुनीताताई हाय म्हणताय. सुनीताताई तुम्हालाही गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. दिलीप दादा म्हणते नमस्कार ताई, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला. धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद तुम्हालाही. गुरुनाथ दादा म्हणताय एक नंबर. थँक्यू सो मच. पटकन लाईक करून टाका सर्वांनी. 6 जण लाईक जॉईन आहेत, प्लीज लाईक करा. देवीदास म्हणता मजेत आहोत ताई, तुमच्या आशीर्वादाने आम्ही आमचा आशीर्वाद आहेच की दादा तुमच्या पाठीशी. सुनीताताई म्हणते फर्स्ट लाईक डन. थँक्यू सुनीताताई, थँक्यू. जय महाराष्ट्र सुनीताताई. देवीदास दादा म्हणते सुनीताताई रामकृष्ण हरिमाऊली. सुनीताताई तुम्हाला देवीदास दादा हाक मारतायत. आणि दिलीप दादा म्हणतात ताई 2 नंबर लाईव्ह डन केलं आहे. थँक्यू. सागर दादा म्हणते लाईक डन, न्यू हिअर, सेकंड लाईक डन. थँक्यू सो मच. सर्वांनी लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि पटकन सर्वांनी कमेंट करायचं आहे. सागर दादा आज काय पुरणाची पोळी खाल्लं की नाही? कोणी कोणी पुरणाची पोळी खाल्ली कमेंट करून नक्की सांगा मला. देवीदास दादा म्हणते या यूट्यूब फॅमिलीला माझ्याकडून गुढीपाडवा व नवीन वर्षाच्या मनपूर्वक हार्दिक अभिनंदन, शुभेच्छा. धन्यवाद देवीदास दादा, थँक्यू सो मच. तुम्हालाही. सुनीताताई म्हणतायत नमस्कार दादा. सुनीताताई पण नमस्कार करतायत दादांना. देवीदास दादांना नमस्कार करतायत. संदीप दादा हाक मारतायत. नमस्कार मॅडम. नमस्कार संदीप दादा, कसे आहात तुम्ही? गुढीपाडव्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. स्वागत आहे तुमचं. स्वागत आहे तुमचं. कुठून आहात दादा तुम्ही? व्हेरी गुड. गुरुनाथ सुनीताताई म्हणते मी खाली. ओके, सुनीताताईंनी पुरणाची पोळी खाल्ली आहे. मंडळी तुम्ही खाल्लात का पुरणाची पोळी? कमेंट करून नक्की सांगा. गुरुनाथ दादा तुम्ही पाठवली नाही पुरणपोळी. मी तर दुपारी पुरणाची पोळी करताना मी लाईव्ह घेतलेलं, तुम्ही कोणीच आलात नाही. जे आलेले त्यांनी खाऊन मोकळे झाले. सागर दादा नाही काका, सासरे ऑफ झाले म्हणून नाही बनवलं गोड. कधी दादा, कधी सासरे ऑफ झाले तुमचे? सागर दादा कधी झालं हे?
देवीदास दादा म्हणते विठ्ठल पंतांची लाडकी लेक निवृत्ती ज्ञानदेव सोपान काका यांच्या पाठची बहीण श्री संत मुक्ताबाई, तशी माझी मोठी सख्खी पवित्र बहीण प्रीतीताई. धन्यवाद दादा, धन्यवाद, थँक्यू सो मच. तुम्ही मला बहिणीची उपमा दिल्याबद्दल खरंच खूप छान. प्रवीण दादा नमस्कार, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा म्हणतोय प्रवीण दादा. थँक्यू सो मच प्रवीण दादा. कसे आहात तुम्ही? प्रवीण दादा तुम्ही कुठून आहात नक्की सांगा मला. संदीप दादा म्हणते आमची गावची यात्रा आहे. संदीप दादा कोणत्या गावचे आहात तुम्ही नक्की सांगा. निहार म्हणतोय हॅलो हिरोईन, हॅलो, कसा आहेस तू? निहार. संदीप दादा म्हणते या यात्रेला. हो संदीप दादा नक्की येईन, नक्की येईन. प्लीज चॅनलला जे जे नवीन आहे संदीप दादा चॅनलला नक्की जॉईन व्हा. प्रवीण दादा कोणाला मी सांगत होते, रवींद्र दादा म्हणतायत हो मी खाल्ली पुरणपोळी मॅडम. रवींद्र दादा खूप खूप स्वागत आहे. कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. पुरणपोळी खाल्ला तर आम्हाला विसरलात वाटतं दादा. प्लीज लाईक करा मंडळी, लाईक वाढत नाही आहेत. प्लीज लाईक करा सर्वांनी, प्लीज लाईक करा. फक्त 4 लाईक झाले आहेत. हे काय आहे बघा, 4 लाईक्स ओनली. 6 मिनिटं झाली आणि फक्त 4 लाईक्स. नॉट अ जोक. प्लीज लाईक करा सर्वांनी. अमित दादा म्हणतात गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. गुढीपाडव्याच्या तुम्हालाही आणि तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा अमित दादा. संदीप दादा म्हणतात गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. थँक्यू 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 सो मच तुम्हालाही. रवींद्र दादा ओके. सुनीता ताई म्हणतात मी खाल्ली, तुम्ही पाठवली नाही पुरणपोळी, दुपारी आलात नाही. निहार म्हणते हॅपी गुढीपाडवा हिरोईन. थँक्यू निहार. आजपासून माझा फेवरेट कलर ब्ल्यू. ओ माय गॉड, का रे ब्ल्यू का तुझं? मी घातलंय म्हणून. देवीदास म्हणते ताई आमचे पण चॅनल आहे पहा ताई. हो दादा नक्की कमेंट करा मग मी पाहेन नक्की. प्रवीण दादा म्हणता मी ठीक आहे. संभाजीनगर जिल्हा तालुका गंगापूर. ओके प्रवीण दादा थँक्यू सो मच लाईव्हला आल्याबद्दल. नक्की जॉईन व्हा. मी कोकणातली आहे आणि कोकणात जर यायचं असेल तर नक्की सांगा मला. संदीप दादा शिर्डी जवळ आहे. ओके शिर्डी जवळ आहात का जत्रा? खूप छान छान. नक्की चॅनलला जॉईन व्हा. जेव्हा शिर्डीला येऊ तेव्हा तुमच्या गावी पण येऊ नक्की. देवीदास दादा म्हणते ताई कुठून बोलत आहात ताई? मी कोकणातली आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातली दादा. सागर दादा म्हणते 1 महिना झाला. ओके 1 महिना झाला का? वहिनी कशी आहे दादा? संदीप दादा म्हणते आल्यावर तुम्ही उपाशी पाठवू नका. नाही दादा पुरणपोळ्या अजून खूप करायच्या आहेत, या तुम्ही. संजय दादा ओ लाईक डन. थँक्यू सो मच. अमित दादा म्हणतायत ओके अमित काका आहेत. मी म्हटलं दुसरे कोण आहेत. अमित काका नमस्कार. आज नारायण महापूजा आहे मंदिरात. सगळ्यांना मिस करतो आम्ही. थँक्यू दादा, थँक्यू सो मच. आम्ही पण खूप मिस करतोय सर्व गोष्टींना. देवीदास दादा म्हणते भाव धरुनिया मुखी वाचे ज्ञानेश्वरी, जन्म येऊनिया डोळा पहावी विठुरायाची पंढरी. यूट्यूबवर वारकरी संप्रदायामध्ये संत मुक्ताबाई रूपी प्रीतीताई बहीण मला लाभली. आनंद होय भक्तीचा माझ्या घरी. वा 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 खूप छान दादा. ऐकायला वाचायला खूप भारी वाटलं बघा. खूप खूप धन्यवाद दादा. देवीदास दादा खूप खूप धन्यवाद. तुम्ही भावासारखे मला लाभलात. खरंच खूप धन्यवाद. संदीप दादा म्हणते बघा बरं का. हो दादा कमेंट करून टाका आणि चॅनलला जॉईन व्हा. माझ्या बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून मी पाहिलं की नाही आणि कसे वाटले हे व्हिडिओ मी तुम्हाला सांगू शकते. संजय दादा म्हणते अरे अंजू कशी आहेस? मस्त आहे मी अंजू. हनुमंत शेलार हाय हॅलो नमस्कार दादा. हनुमंत राऊत गुड इव्हिनिंग दादा. हनुमंत दादा गुड इव्हिनिंग तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला खूप खूप गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. कुठून आहात नक्की सांगा. सागर दादा म्हणते धसका घेतला वहिनीने म्हणून काही नाही बनवलं आज. ओके असं वाटणारच ना रे. प्रत्येक आपल्या आई वडिलांचं वाटतंच ना. तूही तिच्या जागी असता तर तुला पण तसंच वाटलं असतं.
प्रवीण दादा म्हणते 2 वर्षापूर्वी कोकण फिरून आलो मी, खूप छान वाटलं. यावर्षी पण जा दादा, पण जूनच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात जा. सध्या गरमी खूप आहे, सो नका जाऊ. आणि माझ्या चॅनलला जॉईन राहा, म्हणजे मी तुम्हाला सांगेन की कुठं कुठं काय काय चांगलं आहे फिरायला. निहार दादा म्हणतोय निहार दादा काय रे, हे रेड इमोजीस कशाला पाठवतो? जय महाराष्ट्र. हाय प्रेम. नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्षाच्या तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद घेऊन येऊ. प्रत्येक दिवस अशी आशा, नवी स्वप्न, यश घेऊन उजाडो. धन्यवाद. जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र. तुलाही गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. हाय पुणेकर. पुणेरी मिसळ. यार मंडळी, लाईक वाढवा. लाईक अजिबात वाढत नाही आहेत मंडळी. एक लाईक करायचं आहे फक्त, बस एक लाईक. सो फास्ट. खूप छान. जय महाराष्ट्रामध्ये गुढीपाडव्याच्या पवित्र दिवशी तुमच्या घरावर सदैव आनंदाची गुढी उभारलेली राहो आणि जीवनात प्रत्येक क्षणी यशाची पताका फडकत राहो. येस, डेफिनेटली तुम्हालाही. रवींद्र दादा म्हणतात मॅडम तुम्ही लाईव्ह आले, मला छान वाटलं. आज काही खास चर्चा असेल मग तुम्ही सांगा कोणत्या गोष्टीवर चर्चा करायची आज. तुमच्याकडे काही विषय असेल तर नक्की सांगा, आपण त्यावर करू. संदीप दादा म्हणते कुठून आहे तुम्ही? मी आहे कोकणातली दादा. पुणेकर दादा म्हणतायत 7 नंबरला लाईक केलं. हो का, 7 नंबरला लाईक केलं, थँक्यू सो मच. चॅनलला जॉईन पण करा संदीप दादा आणि रवींद्र दादा, पुणेकर दादा, प्लीज चॅनलला जॉईन करा. देवीदास दादा, विठ्ठल पंतांचे भाग्य थोर, पोटी आले रत्न माऊली ज्ञानेश्वर. यूट्यूबवर वारकरी संप्रदायामध्ये संत मुक्ताबाई रूपी प्रीतीताई बहीण मला लाभली, हेच लाभली माझे खरंच भाग्य थोर. वा वा वा, खूप छान खूप छान. हॅलो एन पाटील. नमस्ते दीदी म्हणू की ताई बोलू? दीदी पण चालेल, ताई पण चालेल, शेवटी भावाची माया आहे, चालेल. जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र. गुढीपाडव्याच्या आणि नवीन नववर्षाच्या शुभेच्छा. तुलाही नववर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष सर्वांना म्हणजे सर्वांना सुख, शांती, समृद्धीमध्ये जाऊ आणि भरभराटीचे जाऊ, ईश्वरचरणी प्रार्थना. भारत लोले म्हणतायत हाय. नमस्कार दादा. नमस्कार. कुठून आहात तुम्ही? संदीप दादा म्हणते ताई तू भंदर दराला गेली का दीदी? कधी नाही हो दादा, कधी नाही गेली आहे मी. प्रकाश मालीस, दापोली कसं? ओके प्रकाश दादा नमस्कार. दापोलीतून आहात का? खूप खूप स्वागत आहे. पुणेकर दादा काय मग आज पुरणपोळी खाल्ली का? रवींद्र दादा म्हणतायत फणी. सांगा ना तुम्ही कोणता विषय आहे घ्यायचा. संगम केलकर. ओके. हाय संगम दादा नमस्कार. कोकणात कुठे? मी कोकणातली, सिंधुदुर्गातली. तुम्ही कुठले आहात दादा? नक्की सांगा मला कमेंट करून. हाय पीके. हॅलो. प्लीज चॅनलला डबल टॅप करा, सर्वांनी डबल टॅप करा. 20 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी. फक्त 20 लाईक्स करायचे आहेत. फक्त 12 झालेत. 20 लाईक्स होऊन जाऊ दे पटकन. संदीप दादा तुम्हाला एक विचारू का? संदीप दादा विचारण्यासारखं असेल आणि मी त्याचा आन्सर देण्यासारखं असेल तरच विचारा. सनंदी सांगलीकर म्हणते लाईक डन. गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आताच उपवास सोडला. सनंदी दादा तुम्हालाही गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा आणि तुमच्या परिवाराला. हे वर्ष सर्वांना सुख, शांती आणि समृद्धीमध्ये जाऊ, ईश्वरचरणी प्रार्थना. एन पाटील म्हणतात लाईक डन. जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र. संदीप दादा म्हणते तुम्हाला नात पैठणी आवडेल का? नथ पैठणी आवडेल का? हो, कोणाला नाही आवडणार. पैठणी हा सगळ्या लेडीजच्या जीवाचा आहे. काय म्हणतात ते, एकदम जवळचा विषय आहे पैठणी. खरंच खूप छान. अनिकेत दादा म्हणतोय बोल. हाय अनिकेत दादा नमस्कार. कसा आहेस तू? हाव तिया. हाय सुप्रिया दीदी. हेलो सुप्रिया दीदी कैसी हो? काय झाले? सुप्रिया दीदी आज हमारा न्यू ईयर है, तो आपको हमारे न्यू ईयर की बहुत सारी शुभकामनाएं. संगम दादा म्हणते मी पण. कुठले आहात दादा? संगमेश्वरचे का तुम्ही? सुप्रिया दीदी बोली खाना बन गया बहन.
नहीं नहीं सुप्रिया दीदी, दोपहर का खाना सारा बचा हुआ है। मतलब आज हमारा यहाँ स्वीट्स वगैरह सब कुछ बनाते हैं, तो सब कुछ है, तो राइस बनाऊंगी। पीके बनते हैं। हेलो पीके, जय महाराष्ट्र। सुप्रिया जी, अरे अच्छा मराठी। ये सुप्रिया दीदी आ गई है। पीके वर्ल्ड कप। पीके कुठून आहात तुम्ही? संगम दादा म्हणते विजयदुर्ग। ओके, विजयदुर्गचे आहात का? वा वा, मालवणी येते का दादा तुम्हाला? मालवणी येता मा तुमका? मंडळी लाईक करा सर्वांनी। देवगड, विजयदुर्ग देवगड, अरे वा, देवगडचे तुम्ही? वा वा, मग मालवणी नक्कीच येत असताला, खुशी असं नको करू। पीके हॅलो, प्लीज सर्वांनी डबल टॅप करा यार, डबल टॅप करा। संकेत दादा हाय, लाईक नंबर 13, थँक्यू संकेत दादा। तू पुरणपोळी खायला आलाच नाही संकेत दादा। सुप्रिया दीदी बोलते जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र सुप्रिया दीदी। संकेत दादा म्हणतोय नमस्कार चहा। संकेत दादा मला नेहमी 2 चहा पाठवतो संध्याकाळची। मी सुधीर कुलकर्णी ताई। ओके, सचिन सोनारीकर, सुधीर कुलकर्णी, स्वागत आहे सुधीर दादा तुमचं। कुठून आहात तुम्ही? प्लीज सर्वांनी डबल टॅप करा। मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, आणि माझं चॅनल आहे कोकणची प्रीतिया। कोकणातले छान कल्चरल व्हिडिओ आणि तसेच महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस। सध्या मी जम्मू काश्मीरला राहते आणि मी कोकणातली मुलगी आहे, सून पण आहे आणि कोकणातली मुलगी पण आहे। सो नक्कीच तुम्ही सपोर्ट कराल माझ्या चॅनलला, आणि ही आशा आहे। पीके फिश, संजय दादा म्हणते मी 20 लाईक डन केले, आले का बघा? नाही आले, नाही आले। अनिकेत दादा म्हणते तू कोसा आहे? मी जम्मू असं आहे। संदीप दादा सॉरी, तुम्ही चुकीचं वाचलं। मी चुकीचं वाचलं का? काय बोललेलात? संदीप दादा तुमची कमेंट कुठे गेली? थांबू का जाऊ वगैरे असं का बोलता? काहीतरी केलेलात ना? तुम्हाला नात पैठी पंथी, ओके, तुम्हाला नाथपंथी आवडेल का? म्हणजे काय, मला कळलं नाही दादा याचं। मला वाटलं नथ पैठणी असं ऐकायला आलं। हॅलो पीके, प्लीज डबल टॅप करा। संजय दादा म्हणते कमेंट मिस। संजय दादा तुमची कुठली कमेंट मिस केली मी? ओके, माझ्यासाठी तू अंजू आहेस। माझी बहिणीचे नाव अंजू आहे म्हणून तुला मी अंजू म्हणतो, पण अशीच मस्तीखोर आहे। तिचा फोन येतो पण मी उचलत नाही। उशीर का झाला? नुसता मला कॅडबरी घेऊन ये। हे भगवान, हा का? खूप छान, खरंच खूप छान, खरंच खूप छान। खरंच बहीण अशीच असते ना दादा। पीके पुण्यावरून आहेस का पीके? चॅनलला नक्की जॉईन हो। जय महाराष्ट्रमध्ये नाथपंथी बोलतोय तो संदीप मांडलिक। ओके ओके। संगम दादा म्हणतायत हो। काय मग दादा, आंबे वगैरे खाल्लात की नाही? धरले आहेत मा यावर्षी? बुद्धा जर्नी म्हणते सर्वप्रथम तुम्हाला पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा। तुम्ही खूप छान बोलता आणि बोलणे अगदी टीचर सारखे आहे। संयमी, शांत, विचारपूर्वक आहे। छान ताई, थँक्यू दादा। मला सर्वजण तेच विचारतात की तुम्ही टीचर आहात का, टीचर आहात का? पण मी मुलांची टीचर आहे फक्त। माझ्या फक्त 2 मुलांची टीचर आहे। थँक्यू दादा, नक्की चॅनलला जॉईन व्हा। मी कोकणातली आहे। किरण दादा म्हणताय हॅलो ताई, काय चाललंय? हाय किरण दादा, कुठून आहात तुम्ही? मस्त लाईव्ह चाललंय, या आपल्या लाईव्हला जॉईन व्हा। रोज लाईव्ह असतं दुपारचं आणि संध्याकाळचं, नक्की जॉईन व्हा। पीके म्हणतायत हॅलो पीके। किरण दादा म्हणतायत हाय। संकेत दादा म्हणते श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ संकेत दादा। पीके पीके, किरण दादा म्हणते जेवण झालं का ताई? नाही किरण दादा, जेवायचं आहे। तुम्ही जेवलात का? आणि जेवायच्या आधी माझ्या चॅनलला नक्की जॉईन व्हा। बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून उद्याचं लाईव्ह तुमच्यापर्यंत पोहोचेल। पीके
संगम दादा म्हणतायत गावी नाही जाता. दादा जाणार, आम्ही इकडे आहोत जम्मूला, त्यामुळे आम्ही मे मध्ये जाणार. पीके मेरा भी गॉगल है. उत्कर्ष नाही, उत्तरेश्वर शिरसे. गेम ओव्हर वगैरे अशी इमोजी नका टाकू जाऊ दादा. तरी पण तुमचं खूप खूप स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. नाथपंथी असं बोललो. ओके, आवडेल का? म्हणजे मला कळलं नाही. नाथपंथी आवडेल का असं काय कळलं नाही मला. काय सांगायचं आहे तुम्हाला? किरण दादा म्हणतायत जेवण झालं का ताई? नाही किरण दादा, जेवायचं आहे. उत्कर्ष दादा म्हणते मला स्टार द्या. स्टार कुठून देतात? पीके मेरा भी गॉगल. संजय दादा म्हणताय जाऊ का अंजू? माझ्या अंजूचा फोन येत आहे. ओके बाय. ओके संजय दादा, अंजूला पण सांगा दुसऱ्या अंजूने हाय म्हटलं म्हणून. संगम दादा म्हणते हो खाल्ले आम्ही. वा वा, आम्हाला पण पटवून द्या. गुरुनाथ दादा म्हणताय जय गोरोबा काका, जय गोरोबा काका. शिवराज गुगे म्हणताय गडग्या म्हणजे काय आहे? मग नका ना पाहू मग तुम्ही. सोहम साळवी, हाय सोहम, कसे आहेस तू? स्वागत आहे. सौरभ महाडिक म्हणतायत हाय. हाय सौरभ दादा, नमस्कार. कोकणची प्रीती आहे या लाईव्ह मध्ये, तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. प्लीज लाईक करा सर्वांनी. सकुबाई, तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद सकुबाई तुम्हालाही. पीके म्हणतात गुड इव्हिनिंग. गुड इव्हिनिंग पीके. पीके तू बोल ना, अजून काय बोलतच नाहीस. सौरभ दादा म्हणते पाऊस आहे का? हो, जम्मूला खूप पाऊस पडतोय. संदीप दादा म्हणते मॅडम माझ्या शिर्डीमध्ये आल्यावर नक्की फोन करा. हो दादा, संदीप दादा लाईव्ह घेईन तिथं आल्यावर. मला तुमचं एक गाणं ऐकायचं आहे, चालेल का? गाणं आवाज बसलाय की हो दादा, कुठलं म्हणू? गाणं तर आवाज बसलाय. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. 20 लाईक्स नक्की होऊन जाऊन दे. पटकन पटकन लाईक्स होऊन जाऊ दे. इश्क वाला लव लाईक किया है बहन जी. कुठे चाललाय रे, सारखं सारखं पळत जातो तू. संदीप दादा म्हणते प्लीज कुठलं म्हणायचं? मराठी गाणं म्हणूयाचं. नवीन वर्षाचा दिवस आहे ना. ही मायभूमी ही जन्म. थांबा, दुसरा मोबाईल घ्यावा लागेल. खुशी, तिथला दुसरा मोबाईल दे जरा मला भावासाठी. येस नक्कीच, प्लीज सर्वांनी जॉईन व्हा. दे नाही आहे ग तिथं, तिथंच ठेवलंय बघ. परी इकडे आहे ग. हाय फिटनेस, हॅलो. हाय हाय हाय. सौरभ दादा हॅलो. काय करणार आज? माका सर्दी झाली. अरे बाबा, काय खाल्लं काय? मग जरा मोबाईल दे तिथलं. अभिजित दादा नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. अभिजित दादा तुलाही नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. कसा आहेस तू? आणि कुठून आहेस नक्की सांग मला, कमेंट करून सांग. आणि प्लीज मंडळी लाईक वाढवा. फिटनेस नाव नाहीये माझं, पृथ्वी आहे. पण आता मी वाचणार कुठे? तू तिथं पृथ्वी लिहिलं असतं, मी वाचलं असतं ना. पृथ्वी भाई, तू कुठे राहतेस? मी कोकणातली आहे भावा. आय एम कोकणी. शांताबाईचं गाणं म्हणा. शी शांताबाईचं नको बाबा, असलं काहीतरी चांगलं म्हणायला सांगा ना. शांताबाई घोसला, आज मराठी आहे. अभिजित दादा म्हणते मी पण कोकणातला आहे. अभिजित दादा कुठला आहेस तू कोकणातला? अलकाताई म्हणतायत काल नव्हते आले का ऑनलाईन? काल आलेली ताई, पण संध्याकाळी नाही आलेली, दुपारी आलेली ना मी. संध्याकाळी नाही आली मी, कारण थोडंसं बाहेर गेलेलो, सो त्यामुळे.
मी लातूरकर आहे ताई. हो का? सुनीता ताई पण आहेत माझ्या शेजारच्या, त्या पण लातूरच्या आहेत. खूप छान. प्लीज नक्की सर्वांनी जॉईन व्हा चॅनलला. लातूरकर, कोल्हापूरकर सगळीकडनं जॉईन व्हा. कोकणकर. संदीप दादा, तुम्हाला मडीचं कनिपनाथचे गाणे नाही माहिती दादा. शिवाजी दादा म्हणते बाबूरावचं गाणं म्हणा. नाही नाही, मला मी तसली गाणी नाही म्हणणार, मी चांगलीच गाणी म्हणते. अभंग म्हणा. गुरुनाथ दादा म्हणते अभंग म्हणा. नक्कीच दादा. शिव कुमार, पूजा हो गया. हाँ पूजा हो गया शिव कुमार भाई. कैसे हो आप? पीके म्हणते ओके बाय. पीके क्यों जा रहे हो? लागलिया मास बोलतो मराठी, चाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. शिकवायला म्हणते आज तुझ्याकडे गुढीपाडव्याचंच काय स्पेशल होतं का? हो पुरणपोळी होती. अभिजित दादा मी चिपळूणचा आहे. अरे वा, माझ्या मिस्टरांचं मामाचं गाव चिपळूण आहे. अभिजित दादा थँक्यू सो मच लाईव्हला आल्याबद्दल. नक्की जॉईन हो. कोकणातले बरेचसे लोक आपल्या लाईव्हला आहेत जोडलेले. अलकाताई म्हणते हा दुपारी मोबाईल नसतो माझ्याकडं म्हणून कदाचित दिसलं नाही मला आणि मला लाईव्हवर यायला जमलं नाही. हो का अलकाताई? आणि तुला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा अलकाताई. संदीप दादा म्हणते ओके शोधा मग सापडेल. शिवकुमार दादा म्हणते ठीक हूँ. प्लीज मंडळी लाईक करा चॅनलला. माझ्या मिस्टरांच्या मामाचं गाव आहे तिवरे. तिवरे. बोल ना ताई कनिपनाथांचे गाणे. दादा माहिती नाहीये आणि मी ऐकलं नाहीये ना, ऐकल्याशिवाय मी कसं बोलणार ना. नुसतं मी लॅरिस वाचून मला नाही येत दादा गाणी. हाय तनुजा ताई 19 नंबर लाईन लाईक डन म्हणते. थँक्यू तनुजा ताई. हॅपी सॉरी हॅपी गुढीपाडवा तनुजा ताई. अलकाताई म्हणजे तुम्हाला पण हॅपी गुढीपाडवा. थँक्यू अलकाताई. तनुजा ताई म्हणजे नमस्ते ताई. जय कोकण जय कोकण. तनुजा ताई आज काय होतं का तनुजा ताई? तू कोकणामध्ये कुठे राहते? सिंधुदुर्ग जिल्हा. अभिजित दादा सिंधुदुर्ग जिल्हा कुडा. इश्कल. तिवरे कुठे आहे? चिपळूणला आहे. चला आपण एक अभंग म्हणूया. संध्याकाळ आहे आणि चांगला दिवस आहे तर म्हणूया. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला अंत पार याचा. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. निरांकार तो निर्गुण ईश्वर, निरांकार तो निर्गुण ईश्वर. कसा प्रकटला हसा विठेवर. निरांकार तो निर्गुण ईश्वर. कसा प्रकटला असा विठेवर. उभय ठेविले हात कटीवर, उभय ठेविले हात कटीवर. पुतळा चैतन्याचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. थोडंसं सूर इकडे तिकडे झाले, क्षमा करा मला. इश्कवाला म्हणतोय आकाशी चंद्र चांदण्या.
उद्या म्हणे नक्की. माझ्या शेजारचं गाव आहे. ओके, शेजारचं गाव आहे का? खूप छान, खूप छान अभिजित दादा, नक्की चॅनलला जॉईन हो. तनुजाताई म्हणते हॅप ओके. तनुजाताई म्हणते हॅपी गुढीपाडवा आणि हॅपी न्यू इयर. थँक्यू ग तनुजाताई, तुलाही तुझ्या परिवाराला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा, नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. मचक जामकर पहिले वेळेस लाईव्ह, बाबा बोलतो बंगाली बंगाली. पहिली वेळेस लाईव्ह आलात का तुम्ही? मचक्कर जामकर, नमस्कार, खूप खूप स्वागत आहे. मी कोकणची प्रीतिया या लाईव्ह मध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. पटापट सर्वांनी लाईक करा चॅनलला. संदीप दादा म्हणते बाबा बोलतो बंगाली बंगाली. गुरुनाथ म्हणता वा वा, खूप सुंदर आवाज. धन्यवाद दादा, थोडेसे सूर इकडे तिकडे झाले, क्षमा असावी सर्वांनी. इश्कॉल ज्ञानोबा तुका माऊली पंढरीनाथ महाराज की जय. इश्कॉल उद्या चांदणी कमी असतील का रे? का इकडे तर पाऊसच पडतोय. शिवकुमार चौहान म्हणतायत मैंने जनाना चाहता हूँ कि महाराष्ट्र में और कवान कवान से उत्सव होते है क्या आप बता सकती है? कौन कौन से उत्सव होते? ओके, होली होता है, गुड़ी पाड़वा होता है, गणेश चतुर्थी होती है, दिवाली होते हैं और बहुत सारे छोटे छोटे सन मतलब उत्सव होते रहते हैं. संदीप दादा तुम्हाला माहीत नाही वाटतं सगळ्यात मोठा कार्यक्रम असतो मडीला आज. नाही दादा, एवढं नाही माहिती मला. तुम्ही सांगू शकता त्याबद्दल काय तुम्हाला माहिती असेल ते. ओवळी मी आहे. ओवळी गाव आहे का तुमचं दादा? अभिजित दादा तू ओवळी गावचा आहेस का? हाय गॉडफादर. डॅम्बिस माणसं म्हणणारे आज आले बाबा. हैप्पी गुड़ी पड़वा. हिंदी कितना कच्चा है तुम्हारा? नहीं, मुझे हिंदी बोलना अच्छे से आता है, लेकिन ये इंग्लिश में हिंदी लिखा है भाई, नहीं समझ में आता. मैं जानना चाहता हूँ कि महाराष्ट्र में और कौन कौन से उत्सव होते हैं, क्या आप बता सकती है? अभी अच्छे से आया. इश्कॉलमध्ये कौन कौन आवडलं मला. काउन काउन. अभिजित दादा म्हणते हो नक्की दादा, भेटू आपण कधी चिपळूणला आलो तर. गॉडफादर म्हणतात थोडं हिंदी बोलने का बोलो, कितना कच्चा है हिंदी. हाँ, हमारा मराठी ही अच्छा है, हम मराठी है ना इसलिए. इश्कवाला म्हणते गॉडफादर त्यांची कमेंट वाच भावा आधी. काऊ काऊ. प्रशांत दादा पुरणपोळी खाऊला तुमका हवला. तुम्हाला पाहिजे का? संजय दादा म्हणते अंजू तू लाईव्हला आली आणि पाऊस सुरू झाला, याचा अर्थ काय आहे? पाऊस पडतोय का? हाय मॅडम, हाउ आर यू? रोहिदास गुंजाळ, हेलो, आई एम फाइन. गॉडफादर म्हणते मैं ताई मस्करी करत है. मस्करी नहीं करते हैं, आप हिंदी बोलते हैं. संदीप दादा म्हणतात ये एकदा मडी आणि सावरगावला मग समजेल. ओके, नक्की येईन. तुम्ही बोलवलात ना, कॉन्टॅक्टमध्ये नक्की राहा आपल्या यूट्यूब फॅमिलीच्या, मग नक्की येऊ आम्ही. परू पेपर संपला. हो, परूचा पेपर संपला. 28ला रिझल्ट आहे. प्लीज मंडळी लाईक करा पटापटा. संदीप दादा म्हणते सांगून काय फायदा? हा, सांगून काय फायदा, पण ठीक आहे, तुम्हाला नाही सांगायचं, नको सांगू. पण सांगितलं असतं तर आमच्या ज्ञानात भर पडली असती ना. गॉडफादर म्हणते हमारा हिंदी खूप चांगला है जी मॅडम जी. हमारा भी खूप चांगला आहे हिंदी, हम रोज बोलता है हिंदी. रोहिदास म्हणते ताई आपण कोकणी आहात का? हो रोहिदास दादा, मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. मी मालवणी पोरगे असं आहे, मालवणी चढू. रोहिदास दादा मी मालवणी चढू असे हो, तुम्ही मालवणी असाय काय? इश्कॉला म्हणते कानरा राजा पंढरीचा मायेचा सागर अपार, जो जाई त्याच्या दारी होतो जीवन उज्ज्वल सुंदर. वा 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 वा, लय भारी लय भारी, खूप छान. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा, प्लीज मंडळी डबल टॅप करा. हे काय मध्येच म्हणजे काय?
हे काय मध्येच म्हणजे काय गॉडफादर? आम्ही मठात नाही गेलेलो आज. मी म्हणते गॉडफादर मला वाटतं मठातच जाऊन बसले. पावसाळा सुरू झालाय इकडे, पावसाळा सुरू झालाय जम्मूला. आता मासे चढणार बघा. छत्री घ्यायला पाहिजे. हो, छत्री घ्या हा. प्रशांत दादा म्हणते परूला 100%. काय माहिती, मठात शांतता मिळते, पण जबरदस्ती बाकीच्यांना पण घेऊन जातात, त्याचं काय? लाभले आम्हास बोलतो मराठी. शिवकुमार भाई बोल रहे, छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. त्यांच्यामुळेच आपण हे सगळे सण साजरे करतोय, आपल्या राजांमुळे. मंडळी पटापटा कमेंट करा सर्वांनी. महिनाभर खात नव्हती नॉनव्हेज. कोण? मी नाही. काय झालं खुशी? काय झालं? प्रशांत दादा म्हणते परू, आंबे, वॉटरमेलन, आईस्क्रीम, केक. त्यानंतर रिश्काल मध्ये एक गाणं टाकतो, फक्त वाच. चला सर्वांनी म्हणता कुठे नेता 008. चला सर्वांनी म्हणता बरोबर कुठे नेता. प्लीज लाईक करा, चॅनलला डबल टॅप करा. ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केले, चॅनलला जॉईन नाही केले, त्यांनी प्लीज जॉईन व्हा. कोकणातल्या माणसांना नक्की सपोर्ट करा. परू काय होऊला? परू सांगता असाच काय काय चालू असतं परूचा. पारू गो पारू वेसवचे पारू वर आयले तुला वर आयले. मंडळी पटापटा कमेंट करा सर्वांनी. किती वेळ लावताय कमेंट करायला भावानो? कमेंट करा. कोकणातला कोण असा काय नाही? कोकणातलं कोण हाव तर कमेंट कराव. क्या सच में आप विघाती बिलियन हो? क्या सच में आप वेजिटेरियन हो? नहीं, मैं वेजिटेरियन नहीं हूँ. मैं वेजिटेरियन भी हूँ, नॉन वेजिटेरियन भी हूँ. मैं वेज नॉन वेज दोनों भी खाती हूँ. प्रशांत दादा म्हणतं मी हाव. प्रशांत दादा हाव वेजिटेरियन. प्रशांत दादा वेजिटेरियन है भाई. शिवकुमार चरण. लाभली हा मास बोलतो मराठी. मंडळी कमेंट करा. कोकणची प्रीतिया. मी कोकणातून, पण जिल्हा कोणता तुमचा? मी कोकणातून, सिंधुदुर्ग जिल्हा बाबा आमचा. आम्ही सिंधुदुर्गाचे हाव, आम्ही सिंधुदुर्गाचे आव. मंडळी पटापटा कमेंट करा. कोकणची प्रीतिया या चॅनलला जॉईन व्हा. बेल आयकॉनवर क्लिक करा. लाभले हास बोलतो मराठ. मी कोकणी हाव. मी कोकणी हाव. परी रूम फ्रेशनर कोणी मारलो? छी, किती वास येऊ. उगाच मारत बसताय. मंडळी पटापटा कमेंट करा यार. कमेंट करा. कोकणातली माणसं असाल तरी कमेंट करा. कोकणचा कोण? सिंधुदुर्ग पण गाव शहर कोणतं ते नाही सांगू शकत दादा. मी सिंधुदुर्गातली आहे. सिंधुदुर्ग प्रॉपर सिंधुदुर्ग. तुम्ही खैले असाय ते सांगा आधी पहिले. तुम्ही खैले असाय? शिवकुमार नॉन वेज नहीं खानी चाहिए. ओके, नहीं खाएंगे फिर आज से नहीं खाएंगे. सागर शिंदे ताई जेवण झालं का? सागर दादा नमस्कार. जेवण तर दुपारचंच खूप आहे. काय खाणार आज? तर गोड गोड झालं बाबा. तुम्ही जेवलात का सागर दादा?
शुभाची तलवार तळपली, महाराष्ट्र अस्मिता फडकली. संतांच्या अमृतवाणीने जीवन केले वैभवशाली. ऋषीमुनी अन थोर तपस्वी कल्याणास्तव इथं जन्मले. आदर्शाचे अमोल लेणे या भूमीला देऊन गेले. जय जय शिवाजी महाराज. इश्कवालालो म्हणते, भक्ती आणि शक्तीची पुण्याई येते मोठी. भक्ती आणि शक्तीची पुण्याई येते मोठी. एक दिलाने उमटू दे जयघोष आज ह्या ओठी. दऱ्याखोऱ्यातून नाद घुमू दे एकच दिन राती. मी मराठी, मी मराठी. जय महाराष्ट्र. मी वेरवली, जिल्हा रत्नागिरी, तालुका लांजा. ओके कोकण भावा, जय कोकणकर. चॅनलला नक्की जॉईन हो कोकणकर भावा. आपलं रोज लाईव्ह असतं दुपारचं संध्याकाळचं. आणि मी कोकणातले छान कल्चरल व्हिडिओ टाकते. तसेच महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस, सध्या जम्मूला आहे मी तर इकडचे टाकते. नक्की जॉईन हो, आवडेल मला. परी पटापटा गौरव. हाय सौरभ. सौरभ तुझं नाव काय? खूप छान आहे नाव, खूप छान आहे सौरभ भाई. खूप खूप धन्यवाद. प्लीज लाईक करा सर्वांनी. मंडळी लाईक करत राहा. एक लाईक तो बनता है ना. जब आप किसी तुम्ही कोणाच्या तरी चॅनलला जाता, एक लाईक केल्याने आपलं नुकसान पण होत नाही. सो करू शकता ना मंडळी तुम्ही लाईक, नक्की करा. हाय कुशल, गुढीपाडव्याच्या खूप शुभेच्छा मावशी. थँक्यू भावा, थँक्यू पोरा आपल्या. नाही नाही, थँक्यू भाज्या. इश्कवाला कोकणातील आंबे भारी की जम्मू तिला सफरचंद भारी. माका तर कोकणातले आंबेच आवडतात, माका सफरचंद आवडणार नाही. डोंट लाईक, आय डोंट लाईक. लाईक डन 22. थँक्यू सो मच. प्लीज ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केलंय त्यांनी लाईक करा. सौरभ भावा तू पुरणपोळी खाल्लीस का? नाही खाल्लीस ना तर चल आपल्याकडे ये, आपल्याकडे भरपूर पुरणपोळ्या आहेत. थँक्यू. मंडळी पटापटा कमेंट करा. 22 नंबरला लाईक झालेला आहे. पटकन 30 पर्यंत करा. पुरणपोळी मला खायला. येस येस, नक्की ये भावा तू. सागर जर म्हणते ताई आवाज छान आहे तुझं. गाणं गात होता ना ताई तुम्ही? हा मगाशी गात होती. ऐकलात का तुम्ही? सागर दादा ऐकलात का तुम्ही? आणि पुरणपोळी खायला या. ला ला ला. मेरी कायनात मेरे खाली हाथ, तेरे तार तार सपने, लगी जख्मजार मेरे सीने आग, तेरे तार तार सपने. हे गाणं माहिती आहे का? खूप छान आहे. सागर दादा म्हणतो हो ताई. ओके सागर दादा, थँक्यू सो मच. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. कोकणची प्रीतिया या चॅनलला नक्की जॉईन व्हा. आणि दुसरं एक माझं चॅनल आहे, माझं एक दुसरं चॅनल आहे कोकणची ताई. त्यामध्ये मी कॉमेडी व्हिडिओ टाकते आणि माझ्या डेली लाईफमधील लॉंग व्हिडिओ आहेत. नक्की त्या चॅनलला जॉईन व्हा. या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, प्लीज जाऊन सर्वांनी जॉईन व्हा. सौरभ, सागर दादा नक्की जॉईन व्हा तुम्ही. पण मला कसं कळणार तू कुठे राहते? मी सध्या जम्मूला आहे. जम्मूला येतो का तू? तेरी कायनात मेरे खाली हाथ, तेरे तार तार सपने. पटापट कमेंट करा यार. 24च लाईक झाले आहेत. 30 तरी होऊन जाऊ दे. सागर दादा म्हणते हो ताई जॉईन करतो. नक्की सागर दादा नक्की करा, आवडेल मला. आणि इश्कवाला म्हणते गळ्याला आराम दे, पाणी पित राहा. सुकतो गळा ना बोलून बोलून. त्यामुळे मी माझं खरंच सांगते, जेव्हा मी स्टार्टिंगला लाईव्ह सुरू केलेलं ना, हात जबडा एवढा दुखायचा की मला असं बोलता बोलता ठसका लागायचा लाईव्ह घेताना. कोणाला वाटतं, म्हणजे मी कमेंटमध्ये पण खूप वेळा ऐकलंय का लोकांकडनं
की लाईव्ह मध्ये बडबड करणं काय सोपं आहे, असं आहे तसं आहे. सौरभ म्हणते खोटं बोलतेस तू आणि पुरणपोळी देते बोललीस आणि जम्मूला पळालीस. नाही, मी जम्मूवरूनच जम्मूमध्येच पुरणपोळ्या बनवल्या. मारलं तुला खुशीने कोणी दीदीने. चोच स्पेलिंग चोर. हा बरोबर लिहिलंस तू, लिहिलंस. हा मग ठीक आहे चला. सागर दादा म्हणते लाईव्ह सोपं नाही ताई. हा सागर दादा, लाईव्ह सोपं नाहीये घेणं, पण काय काय लोकांना जे लेडीजला पुढे जाताना बघू शकत नाही त्या बिचारांचे लोक जर असतात ना, ते म्हणतात काय फालतूगिरी, लाईव्हवर उभं बसायचं आणि बडाबडा बडाबडा करायचं. पण लाईव्ह घेणं सोपं आहे का? किती जणांचे निगेटिव्ह कमेंट असतात. त्याच निगेटिव्ह कमेंटला पुढे जाऊन त्यांना सामोरं जाऊन जर लाईव्ह घ्यायचं असेल तर ते साधं सोपं काम आहे का दादा, सांगा. सर्वेश म्हणतोय गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तुलाही गुढीपाडव्याच्या आणि नवीन, ओह आत्ता मोबाईल पडणार असतं. तुलाही खूप खूप स्वागत आहे. सर्वेश दादा तुलाही नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. इश्कवाल्याला म्हणते @कोकणची ताई व्लॉग. येस, हा आहे माझा @कोकणची ताई व्लॉग. नक्की याला चॅनलला जॉईन व्हा. @कोकणची ताई ब्लॉग. पोलीस काय बाय यांची, चोर पोलीस लिहून सांगतो. कोणाशी खेळतो तू एकटाच? तू कमी काय काढू सांगितलेलं, अभ्यास करू सांगितलेला आहे मग. 1 to 10 काढ. पटापटा कमेंट करा मंडळी. फक्त लाईक्स फक्त 24 झाले आहेत. प्लीज लाईक करा आणि कोकणची ताई व्लॉग या चॅनलला नक्की जॉईन करा. सौरभ म्हणतो मी सौरभ सरदेसाई, पुण्यात 12 पूर्ण केले आणि आता कोकणात आलो. वाव, कोकण कोणाला सोडवत नाही बघ बाबा. बरोबर आहे ना, कोकण कोणाला सोडवत नाही. कोकण हा जीव की प्राण आहे सगळ्यांचा, बरोबर ना. मग आता काय करतोस 12th नंतर? सौरभ 12th नंतर काय करतोस मग आता तू? पुढे काय करणार आहेस? पटापट मंडळी कमेंट करा यार. कमेंट मी येत नाही आहेत का? कमेंट येत नाही आहेत पटकन. तेरी कायनात मेरे खाली हाथ, मेरे तार तार सपने, लगी जख्मजार मेरे सीने आके मेरे तार तार. आवारा आवारा अंगारा. मंडळी कमेंट करा, कमेंट करा. सागर दादा कोकण छान आहे ताई, पण यायचं आहे मला फिरायला तिकडे. हो सागर दादा नक्की ये कोकणात. कोकण खूप छान आहे फिरायला आणि खूप छान छान आहे. कलंगूट बीच वगैरे आहे आणि अजून एक कुठलं ते बीच, वेंगुर्ल्याचं बीच वगैरे खूप छान आहे तिथं. खरंच खूप म्हणजे असं शांतता मिळते. नक्की जा. आणि सध्या जाऊ नको, गरमी खूप आहे, कंटाळाल तुम्ही गरमीमध्ये. सो जूनच्या पहिल्या आठवड्यात किंवा दुसऱ्या आठवड्यात जा, जेव्हा थोडा थोडा पाऊस पडायला सुरुवात होते तेव्हा जायचं, मस्त वाटतं. दत्तात्रय दादा म्हणतायत हाय. हाय दत्तात्रय दादा, नमस्कार, स्वागत आहे तुमचं, स्वागत आहे. प्लीज चॅनलला जॉईन व्हा. रुपेश दादा म्हणतायत जय भीम. रुपेश दादा जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. पटापटा कमेंट करा सर्वांनी. कोकणची प्रीती आहे या लाईव्ह मध्ये.
आणि कोकणची ताई ब्लॉग आहे या चॅनलला नक्की जॉईन व्हा. आंबे, काजू, भात, 20 गाई म्हशी आणि इत्यादी अजून खूप आहे. बरीच शेती बरीच आहे. खूप छान दादा, खरंच खूप छान केलंस तू हे. म्हणजे म्हणजे स्वतःचा बिझनेस करणं हे खरंच खूप छान आहे. मला ही बिझनेसची खूप आवड आहे. बघू माझा कधी बिझनेस पूर्ण होणार आहे. आणि आपण म्हणतो ना की गावी खूप म्हणजे शहरात राहून आम्ही हा जॉब करून तो जॉब करून, पण दुसऱ्याच्या हाताखाली काम करण्यापेक्षा आपण आपल्या गावात काम केलेलं खरंच खूप भारी आणि आपल्या आवडीच्या विषयामध्ये काम केलेलं खरंच. आंबे, काजू, भात, गाई म्हशी, खूप ह्याच्यामध्ये खूप उत्पादन आहे. तू खरंच खूप चांगलं एक उदाहरण देशील पुढच्या पिढीला. सौरभ दादा, प्लीज लाईक करा, कमेंट करा. आणि अजून एक मानसिकता आहे सर्वांची की मला गावातला पोरगा नको, मला मुंबईचाच पोरगा पाहिजे. ही अजून एक मेंटॅलिटी आहे सर्वांची. ती मला पण एक अशी विचित्र वाटते. गावात असला म्हणून काय झाला, काय कोणाकडे भीक मागून तर खात नाही ना. इश्कालालो म्हणते, लोक म्हणतात कोकणात काय असा. अरे होय तर स्वर्गाचो वास असा, समुद्राचो गाद, नारळाची सावली, इथली हवा लागली की मन जाता हरवून भारी, आंबो, काजू, फणसाचो गोडवो, कोकण म्हणजे देवाचोच ठेवा. येस, आपल्या कोकणात परशुरामाची भूमी म्हटली जाता. इश्कॉलालो म्हणतात, माणसं साधी पण मनानं भारी, कोकणातली माया जगात ना दुसरी, डोंगर, समुद्र आणि निसर्गाचो साज, कोकणाकडे बघून म्हणशील हा तर स्वर्गाचो राज. वा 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 वा, खूप भारी. सागर ताई, पाऊस पडायला लागल्यावर बीचवर जाऊ देत नाही, समुद्राला भरती येते ना. हो हो, पण दादा तेव्हा नाही जायचं. म्हणजे जूनच्या पहिल्या आठवड्यात तुम्ही जावा फिरायला, कोणी नाही अडवणार. लास्टला नाही जायला देत. गोविंद दादा म्हणतायत की किडे चाललाय किदे. गोविंद दादा किदे लाईव्ह चालू असा, किदे लाईव्ह चालू असा. हाव करता तुम्ही, हाव करता. माझे पिके केस पिकले, म्हातारी झाली मी बाबा, पिके केस पिकलेत. पटापटा कमेंट करा, लाईक करा, चॅनलला जॉईन व्हा. सार्थक दादा नमस्कार. हाय ताई म्हणताय सार्थक दादा, नमस्कार. कसे आहात सार्थक दादा तुम्ही? आणि कुठून आहात सार्थक दादा नक्की सांगा. आणि चॅनलला नक्की जॉईन व्हा. आपलं रोज लाईव्ह असतं. इश्कॉला नव्हते आपल्या चॅनलवर. कधी कधी कमेंट येणार, इतक्या कमेंट पाहिजेत वाचायला, वेळ मिळायला नको. हो, तुझा आशीर्वाद असेल तर नक्की. हेअर ड्रायर लावा. नको, परत ते रोजच लावायला लागेल ना, सारखं सारखं हेअर ड्रायर. नितीन दादा म्हणताय हेअर ड्रायर लावा. नितीन दादा कुठून आहात तुम्ही? गोविंद दादा म्हणते, खेड्यात काय माणसं भाकरी खात नाही काय, फक्त सिटीमध्ये काय आहे? खेड्यात काय माणसं भाकरी खात नाही काय, फक्त सिटीमध्ये काय? तेच ना, जे खेड्यागावात खातात ना ते सिटीत पण खात नसतील है ना. सिटीमध्ये काय पिझ्झा खाणार, बर्गर खाणार, चाऊमिन, हे ते. पण कोकणात अस्सल भाकरी भाजी, तिथंच तर खरी काय म्हणतात ते अमृत आहे, अमृत. सार्थक दादा म्हणते मी पुण्यात. ओके सार्थक दादा, तू पुण्यातला आहेस का? खूप खूप स्वागत आहे. हॅपी गुढीपाडवा तुला, नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. ताई दोडवरून बोलतोय. नितीन दादा खूप खूप स्वागत आहे तुम्हालाही नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि नक्की चॅनलला जॉईन व्हा. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. आणि ज्यांनी ना चॅनलला जॉईन केले ना त्यांनी प्लीज बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या लाईव्हच्या नोटिफिकेशन येतील. नाहीतर कसं तुम्ही जॉईन व्हाल पण नोटिफिकेशनवर क्लिक नाही केलं तर नोटिफिकेशन येणार नाही, लाईव्ह सुरू झाले हे तुम्हाला कळणार नाही. सार्थक दादा म्हणते तुला पण हॅपी गुढीपाडवा. थँक्यू भावा, थँक्यू सार्थक भावा, थँक्यू सो मच. पुरणपोळी खाल्ली का सार्थक दादा? तू नाही खाल्ली असेल तर ये ताईकडे. पटापटा सर्वांनी कमेंट करा, लाईक करा, चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा.
सार्थक दादा म्हणते बाय. सूरज मोहिते उचकी लागली होती का ताई? कोणाला? मला आठवण काढलेलात का तुम्ही दादा? दादा आठवण काढलेलात का? मी म्हणते सूरज दादा हल्ली येत नाही. सूरज दादा म्हणते चहा झाला का? सूरज दादा चहा झाला मगाशी मिस्टरांबरोबर घेतला, कारण इकडे पाऊस पडत होता ना, सो चहा घेतला. गोविंद दादा म्हणते शुद्ध अन्न खेड्यात मिळतं, सिटीत सर्व भेसळ मिळतं. बरोबर आहे, बरोबर आहे दादा. म्हणजे अरे काय आहे ते क्ले, मला नको आहे क्ले. माझ्या घरी सुद्धा ना, म्हणजे जे वर्षभरासाठी हवं ना, तांदूळ किंवा म्हणजे चवळी, फजा वगैरे माहिती असतील, चवळी, वाली, शेंगा वगैरे, हे सगळं एका वर्षासाठी पाहिजे ना, ते माझ्या घरात बनवतात आणि तेच खातात जास्त करून. फक्त कांदा, बटाटी, आलं, लसूण वगैरे हे बाहेरून आणतात, कारण लसूण वगैरे नाही घेत. बाकी सगळं म्हणजे ते फ्रेश मिळतं यार खायला, आणि इथं नुसती भाजी पण खायची तरी टेन्शन. सागर दादा म्हणतात खेड्यात फिश फ्रेश भाजी फळे मिळतात, शहरात मिळत नाहीत. हे तर खरं आहे दादा. आपल्या घरातल्या म्हणजे घराच्या जवळचीच बाग असते आणि तिथं काय काय लावलेलं असतं, म्हणजे पेरू, फणस, आंबे, का काजू, पपई, हे सगळं लावलेलं असतं. आणि परत आमच्या घरी ते व्हाईट व्हाईट असे काय म्हणतात त्यांना ग बरी, ते व्हाईट व्हाईट असतात ते आंबाडे, आंबाडे ना, व्हाईट व्हाईट. ते सर्व काही छोटी छोटी फळे असतात, ती खायला मिळतात आणि ते शहरातनी नाही मिळत. इश्कवालामध्ये कोकणात मिळतं भाकरी चटणी, एकदा खाल्ली की पिझ्झा बर्गर वाटतात, फक्त नावालाच भारी. हा खरंय, ते खरंय. हा जाम जाम. मला आठवतच नव्हतं जाम. ते पण आहेत आमच्याकडे आणि लय भारी लागतात, लय भारी लागतात. आणि दुसरे पण एक आहेत पिंक कलर मध्ये असतात, जरा जरा पण आंबट गोड असे लागतात, लय भारी लागतात. आणि या गोष्टी ना आता पण आपण आपल्या आपल्या घरी ना लावायला पाहिजे, कारण पुढच्या युगात आपल्याला म्हणजे आपल्या पुढच्या पिढीला भेटेल की नाही ही ताजी फळं काय माहिती. नाहीतर सगळं बनावटी मिळतंय खायला. मध्ये माझ्याकडे लालवाले जाम आहेत. ओके, लालवाले आहेत का? वा वा. आमच्याकडे व्हाईटवाले आहेत आणि अजून एक दुसरे आहेत, ते मोठं झाड आहे, म्हणजे आंब्यासारखं खूप मोठं, पण त्याला असं पिंकिश पिंकिश थोडेफार असतं आणि त्यामध्ये असे भरलेले असतात. हाय निलेश दादा, नमस्कार. लाईक डन, थँक्यू निलेश दादा. कसं आहेस तू? हॅपी गुढीपाडवा आणि नवीन वर्षाच्या तुला खूप खूप शुभेच्छा. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा, ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केलंय त्यांनी प्लीज डबल टॅप करून लाईक करा. इश्कॉल मी तर करवंदावर एक प्रयोग केलाय. कुठला केला सांग की? सेम टू यू. थँक्यू निलेश दादा, थँक्यू सो मच. कोकण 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 कोकण, लाल परीचा प्रवास कोकण. कोकण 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 कोकण, लाल परीचा प्रवास कोकण. मी केले आहे लाईक डन. थँक्यू दादा निलेश दादा. निलेश दादा आज पुरणपोळी खाल्ली का तू? आज काय स्पेशल? मी दादा बटाट्याच्या कातऱ्याची भाजी बनवलेली आणि दुसरं काय बनवलेलं, पुरणपोळी बनवलेली आणि अख्खा मसूरची ग्रेव्ही बनवलेली. मी जॉबवर आहे. घरी कधी जाणार निलेश दादा? सुनीता ताई म्हणतात हॅलो हॅलो. सुनीता ताई काय करताय? सागर दादा म्हणते हो ताई, मी माझ्या शेतात आंब्याची बाग लावली आहे ताई, पण ताई कोकणची सर नाही. हो दादा, पण तुम्ही लावलात ना, खूप मस्त. निदान तुम्हाला ते खायला तरी मिळतील. इश्कवाला लो म्हणतोय आता लाल पर्या पण बंद करून भंगार बस कर्नाटक मधून आणल्यात. तिथं बघून ते पहिल्याची म्हणजे ती फिलिंग येत नाही, ज्या लाल परीने आपण शाळा कॉलेजचा सफर पूर्ण केला आहे, ती फिलिंग आता त्या भंगार गाड्या कर्नाटकातल्या गाड्या बघून होत नाही बघ. निलेश दादा म्हणते ओके. 12ला घरी जाणार तू? बापरे. हाय गणेश दादा, हॅलो. कसा आहेस तू? कुठून आहेस नक्की सांग. फिट विथ गणेश. हाय गणेश दादा, गणेश दादा नमस्कार.
हॅपी गुढीपाडवा गणेश दादा. इश्कवाल म्हणते लाल परीमध्ये झोप लागली तर नवलच ना. मला तर भारी वाटायचं. मी ना कानात हेडफोन घालायची आणि मस्त फुल व्हॉल्यूमवर गाणी ऐकायची आणि मला बरोबर कळायचं की माझं स्टेशन म्हणजे माझा स्टॉप आला. काचा इतकी आवाज करायच्या. लाल परी खरंच खूप भारी होती यार. गणेश दादा म्हणते नमस्कार. नमस्कार गणेश दादा, कुठून आहात तुम्ही? निलेश दादा म्हणते सेकंड शिफ्ट आहे माझी. ओके, सेकंड शिफ्ट आहे का? ओके ओके, काळजी घे मग. तुम्हाला पण हॅपी गुढीपाडवा. थँक्यू गणेश दादा, थँक्यू सो मच. पुण्यातून आहात का तुम्ही? ओके, मी कोकणातून आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातून. मी कोकणातला चढू असं आहे. मी असं आहे कोकणचा. मी कोकणचा असं आहे, कोकणचा. तुम्ही येतालाय आमच्या कोकणात? गणेश दादा तुम्ही आमच्या कोकणात येतालाय? नक्की आहे हा. निलेश दादा म्हणतोय लाल परींनी कोकणात जाताना कसे वाटायचे? मी कोकणातच असल्यामुळे मी कोकणात म्हणजे ह्याले शाळेसाठी नाही, कॉलेज 11वी 12वी ते 15वी पर्यंत मी लाल परीनेच प्रवास केला कॉलेजला जायला, म्हणजे तिकडे जाण्यासाठी. गणेश म्हणते मस्त. हो नक्की. ओके गणेश दादा, नक्की नक्की ये तू आणि कोकणात फिरायला नक्की ये आणि माझ्या चॅनलला पण नक्की जॉईन हो. माझं रोज लाईव्ह असतं संध्याकाळचं आणि दुपारचं. नक्की हो जॉईन आणि आपण रोज भेटू आपल्या लाईव्हला. आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीचा नक्की तू पार्ट बन. निलेश दादा म्हणते मी चिपळूणपर्यंत गेलो आहे. वा वा वा, खूप भारी. सागर दादा म्हणते आमच्या इकडे पण अजून पण लाल परीच येते ताई. हो का? आमच्याकडे पण येतात पण खूप कमी दिसत आहेत आता ते लाल परी. गणेश दादा तारकर्लीला येऊन गेलोय डिसेंबरमध्ये. हो का? कसं वाटलं दादा? मस्त आहे कोकण तुमचं. थँक्यू. पावसात पण मस्त असतं दादा. आंबोली वगैरे बघितलंस का तू? गेलेलास कधी आंबोलीला? आंबोली पण खूप छान आहे तिथं. अजून कुठलं आहे ते? हिरण्यकेशी. वाव, काय बघशील पावसात. मला यावेळी जायचं आहे. मी जाणार पावसात आणि तिकडनं मी ना लाईव्ह पण घेईना जर जमलं तर. निलेश दादा म्हणते कोयना धरण माहीत आहे का तुम्हाला? हो, कोयना धरण माहिती आहे, माहिती आहे, फक्त ऐकून आहे. ओके, विठ्ठल बेलते म्हणतायत हाय हाय विठ्ठल दादा, नमस्कार. नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. प्लीज डबल टॅप करा यार, सर्वांनी डबल टॅप करा. ज्यांनी डबल टॅप नाही केले प्लीज डबल टॅप करा. फक्त एक डबल टॅप पाहिजे असतो तुमच्याकडून, फक्त एक डबल टॅप करा. निलेश दादा म्हणते ओके ताई, बाय बाय. निलेश दादा काळजी घे, बाय बाय, टेक केअर आणि ये पुन्हा उद्या लाईव्हला दुपारी. बाय बाय मंडळी. कमेंट करा सर्वांनी प्लीज प्लीज. कमेंट करा. 28 27 फक्त लाईक झाले आहेत. विठ्ठल दादा म्हणताय नवीन वर्षाच्या शुभेच्छा तुम्हाला. थँक्यू सो मच विठ्ठल दादा. तुम्हालाही आणि तुमच्या कुटुंबाला खूप खूप शुभेच्छा. इश्कॉला लव म्हणतोय कोकम, नारळ, सुपारी, चिकू, आंबा, फणस, काजू, जांभूळ, करवंद, जाम. अजून कोणती फळे आहेत आपल्याकडे? अजून पेरू. आपल्याकडे पेरू पण असतं. लाईव्ह बंद करतेस काय? हा, आता करणार आहे थोड्या वेळाने. आता जरा परीची हँड रायटिंग सुधारवते. चल चल, घेऊन ये जा तुझा. राजाराम राठोड. नमस्कार राजाराम दादा. हाय. गुढीपाडव्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. कुठून बोलना ताई? मी कोकणातली आहे दादा, विठ्ठल दादा, सिंधुदुर्ग जिल्हा. पटापटा कमेंट करा सर्वांनी मंडळी, कमेंट करा. आता मी लाईव्ह संपवायची वेळ झाली आहे. पटकन कमेंट करा सर्वांनी. तेजस्विनी ताई म्हणतात हाय ताई. हाय तेजस्विनी, कुठून आहात ताई तुम्ही?
दाखव ना ताई, दाखव की कशी आहे हस्तलेखन परीचे. परी हान ग तुझी वही ती हँडरायटिंगची. प्रेम मामा दाखवू सांगता. खुशी लाजते न म्हणणार ते हसणार म्हणते. परी हसणार लाजते नाही दाखवत. तेजस्विनी म्हणते जेवण झालं का? मी खेडगाव. ओके ताई. तेजस्विनी ताई खेडगावचे आहात का तुम्ही? खूप खूप स्वागत आणि तुम्हाला गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आपलं रोज ताई लाईव्ह असतं संध्याकाळचं आणि दुपारचं. नक्की जॉईन व्हा माझ्या चॅनलला. जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. प्रकाश दादा म्हणताय चष्मा फारच मोठा आहे. वाटतं का तसं? मला आता खूप छोटा वाटतो. तुम्हाला ते मी स्किन जवळ आहे ना म्हणून तुम्हाला वाटत असेल की खूप मोठा आहे. हो केडगाव. मला वाटलं खेडगाव. ओके केडगाव आहे. कुठला जिल्हा आहे ताई तुमचा? इश्कॉला कोंबडीच्या नखा काढल्यात परीने. परी तुला कोंबडीच्या नख्या काढल्यात परीने असं म्हणतोय. दाखवत नाही ना म्हणून. अंजा बघू. तिचं अजून सुधरत नाहीये अक्षर. बघू वेळ आहे काय करायचं. गोवा ते पुणे. काय दादा गोवा ते पुणे? गणेश इंगळे म्हणतायत नमस्कार रे प्रीती ताई, गुढीपाडवा व नव वर्षाच्या मंगलपायी शुभेच्छा ताई. जय शिवराय, जय महाराष्ट्र. दादा तुम्हालाही नमस्कार आणि तुम्हालाही गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा ताई. जय शिवराय, जय महाराष्ट्र. दाखवते हा मी तुम्हाला. हे खुशपरीचं हँडरायटिंग आहे. अजून काही सुधारलं नाहीये. नगर. ओके अहमदनगरचे आहात का तुम्ही जिल्हा? राजाराम दादा म्हणतायत हा जरा सुधारायचं आहे दादा तिचं अक्षर. आता 4थीला जाणार आहे सो थोडंसं हँडरायटिंग चांगलं करायचं आहे. हिंदी आणि इंग्लिश हे तिचं आहे हिंदीचं. छान आहे परी. थँक्यू परी, थँक्यू म्हणते. तेजस्विनी ताई खूप छान आहे ताई हँडरायटिंग. नाही हो ताई अजून तिची सुधारायची आहे. तिला ओढून ओढून सुधारवायला सांगते, रोज काढायला सांगते हँडरायटिंग. त्यामुळे थोडीशी म्हणजे सुधारेल ना चांगली. परी चल काढून घे पटकन, पप्पा यायच्या आधी. होईल सवय. हा म्हणजे रोज जर तिने प्रॅक्टिस केली ना तर होईल. दुहेरी वही घे. हा दुहेरी वही घ्यायला पाहिजे ना. हिंदी मराठीसाठी. हा इथं तर मराठी काही विषयच नाही आहे जम्मूला. सो आम्ही आता तिला म्हणजे स्वतःहून शिकवण्याचा प्रयत्न करतोय. तर नक्की उद्या आपण लाईव्हला जॉईन व्हा. आता मी लाईव्ह संपवते. जरा हँडरायटिंग तेजस्विनी शिकेल हो हळूहळू. हो ताई तेजस्विनी ताई नक्कीच. आता मी लाईव्ह संपवते तेजस्विनी ताई. प्रेम उद्या आपण शिकवायला म्हणतोय ऐक. ओके बोल बोल. बोल की भावा. उद्या तू 6 वाजता थोडं लाईव्ह येशील का? 6 वाजता कोण येणार यार? 6 वाजता कशाला? काही लोकांना सब करायला सांगतो 6 वाजता. मग अरे 6 वाजता कोण लाईव्ह येते यार? झोपेचं खोबरं करून. संध्याकाळी. हा उद्या संध्याकाळी 6 वाजता नक्की येईल. मला वाटलं काय सकाळी. हा संध्याकाळी. ओके संध्याकाळी 6 वाजता. ठीक आहे चालेल चालेल. तेजस्विनी ताई म्हणतात गुड नाईट. गुड नाईट तेजस्विनी ताई. इश्कवाला लाव. सबस्क्राईब करण्यापेक्षा माझे व्हिडिओ शेअर कर त्यांना. जेणेकरून माझा वॉच टाइम थोडासा वाढेल चांगला. आणि प्लीज सर्वांनी माझे व्हिडिओ पहा जेणेकरून मला वॉच टाइम वाढवण्यास मदत होईल. आणि उद्या संध्याकाळी
उद्या 7 वाजता नाही, उद्या कदाचित मी हे करेन, पोस्ट करेन उद्या किती वाजता लाईव्ह असणार आहे ते. आणि प्लीज माझे चॅनलवरचे नक्की व्हिडिओ पहा. गणेश दादा म्हणते काय चाललंय ग ताई, झालंय का तुझं जेवण ग ताई? गणेश दादा नाही जेवण झालंय, आता राईस वगैरे बनवायचं आहे. इश्कवाला म्हणते बघतील व्हिडिओ पण. ओके चला मग मंडळी, आता मी लाईव्ह संपवते. बाय बाय, टेक केअर, बाय प्रेम, बाय गणेश दादा, बाय राजाराम दादा, तेजस्विनी ताई बाय बाय, गुड नाईट, बाय बाय. कमेंट करा बाय बायची. अच्छा अच्छा बाकी आहे, ओके. बाय करा सर्वांनी, कमेंट करा बायची. बाय गणेश दादा, प्रेम बाय बाय, बाय बाय, शुभरात्री, बाय. ठेवते, आम्ही लाईव्ह संपवते. बाय.